मित्रांनो, मी संगीता चंद्रमान भासाटे, गोरक्षनाथ माध्यमिक विद्यालय खोकर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अंबरनगर। आज आपण इयत्ता 8 विषय मराठी व्याकरण अंतर्गत अलंकार या घटकाचा अभ्यास करणार आहोत। अलंकार म्हणजे काय, अलंकाराचे कोणकोणते प्रकार आहेत, त्याचे कोणकोणते बोल प्रकार आहेत, या संदर्भात आपण अभ्यास करणार आहोत। आता अलंकार म्हणजे दागिने, व्यक्तिमत्व सुंदर दिसण्यासाठी, आपल्या शरीराची शोभा वाढवण्यासाठी आपण दागिने परिधान करतो, दागिने घालतो, त्यामुळं माणसाचं व्यक्तिमत्व उठावदार दिसतं। अगदी त्याचप्रमाणे भाषेला देखील अलंकार चढवतात। आपले विचार वैशिष्ट्यपूर्ण व्यक्त करण्यासाठी लेखक किंवा साहित्यिक भाषेला अलंकार चढवतात। विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक उदाहरण सांगते। क्रांतिवीर भगतसिंग वाघासारखा शूर होता, या वाक्यामध्ये भगतसिंगांची वीरता व्यक्त करण्यासाठी वाघाची शूर वृत्ती त्यांना बहाल केलेली आहे। म्हणजे या वाक्यामध्ये भाषेला अलंकारिक भाषेमध्ये व्यक्त केल्यामुळे ती अधिक वैशिष्ट्यपूर्ण झालेली आहे। यानंतर मी तुम्हाला एक दुसरं उदाहरण सांगते विद्यार्थी मित्रांनो। आता ज्यावेळेस पाऊस येतो किंवा पाऊस येण्याची चिन्हे दिसतात, त्यावेळेस आकाशामध्ये ढग जमा होतात, विजा चमकू लागतात आणि एक वातावरण निर्माण होतं। मग हे साध्या प्रसंगाचं उदाहरण एखादा कवी व्यक्त करताना, तो आपल्या काव्यात्मक शैलीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण रीतीने तो व्यक्त करताना असं म्हणे, ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, वीज देते टाळी, फुलो पिसळा रानास। या वाक्यामध्ये देखील खूप सौंदर्य पूर्णरित्या हे वाक्य त्या कवीनं मांडलेलं आहे। म्हणजे भाषेचा अलंकार या ठिकाणी व्यक्त होतो, म्हणजे ती भाषा वैशिष्ट्यपूर्ण व्यक्त होते। याप्रमाणे आपल्याला भाषेचे अलंकार म्हणजे काय या वाक्याचं व्याख्या आपल्याला अशी करता येते की ज्या ज्या गोष्टीमुळे किंवा ज्या ज्या गुणांमुळे भाषेला शोभा येते त्या त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार म्हणतात, त्याला भाषेचे अलंकार असे म्हणतात।